Тогда эти пацаны посчитают потери, суммы нули погибают на сцене. Снова один прогулись без тени, сливая людям поцелуй на шее. Как правда назад, черный каскад. Вижу твой взгляд, степ многоярд. Мог тебя взять, но ты не моя. Тогда эти пацаны посчитают потери, суммы нули погибают на сцене. Снова один прогулись без тени, сливая людям поцелуй на шее. तर भावांनो, तुम्ही प्रिव्ह्यू बघितला असेल. जर प्रिव्ह्यू आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला इथे असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भावांनो, बघितल्याप्रमाणे आपण आपला आजचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि मी ह्या व्हिडिओमध्ये काही नवीन इफेक्ट यूज केले आहेत, ते तुम्ही आता प्रिव्ह्यूमध्ये बघितलाच असेल. जर तुम्हालासुद्धा तुमचे फोटो वापरून तसा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत व विना स्किप करता बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला तसा सेम व्हिडिओ बनवता येईल. आणि भावांनो, हा व्हिडिओ बनवण्यासाठी जे मटेरियल मी यूज केले आहे ते तुम्हाला आपल्या वेबसाईटवर भेटेल आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, किंवा तुम्ही गुगलवर जाऊन एडिटर गणेश सर्च करा, तिथे तुम्हाला आपली वेबसाईट भेटेल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवर क्लिक करून सर्व प्रीसेट तिथून तुम्हाला अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. आणि जर भावांनो, व्हिडिओ एडिटिंग करताना किंवा मटेरियल डाउनलोड करताना तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर मेसेज करा, तिथे मी रिप्लाय देत असतो. इंस्टाग्राम ID तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर भावांनो, चला आपण आपल्या आजच्या व्हिडिओच्या ट्युटोरियलला सुरुवात करूया. तर भावांनो, आज मी हा व्हिडिओ अलाइट मोशन ह्या ॲपमधून बनवलेला आहे. जर तुमच्याकडे ह्या ॲप नसेल तर तुम्ही इझिली आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता, तिथे मी डाउनलोड लिंक दिलेली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून त्यानंतर तुम्हाला मी दिलेले बीटमार्क प्रोजेक्ट व शेक इफेक्ट प्रोजेक्ट इथे इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, त्याचा इंटरफेस तुम्हाला असा दिसेल. आता तुम्हाला सिम्पली इथे तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, म्हणजे तुम्ही ज्यांचा व्हिडिओ बनवणार आहात त्यांचे फोटो. तर सिम्पली फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला एका लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर अँड फिलवर क्लिक करून तुम्हाला ज्यांचा व्हिडिओ बनवायचा आहे त्यांचे फोटो इथे ॲड करून घ्यायचे आहेत. आणि भावांनो, ते फोटो 9.16 या रेशोमध्ये असणे गरजेचे आहे, म्हणजे तेव्हाच तो इफेक्ट किंवा तो फोटो भारी दिसेल. तर बघू शकता, 9.16 या रेशोमध्ये फोटो असायला पाहिजे. तर तुम्ही 5 फोटो 9.16 या रेशोमध्ये क्रॉप करून घेऊ शकता, म्हणजे घ्या, तेव्हाच तुम्हाला असा व्हिडिओ बनवता येईल. तर बघू शकता, असे दिसेल. त्यानंतर थोडं पुढे येऊन पुन्हा तुम्हाला हे सर्व फोटो इथून सेम प्रोसेसने बदलून घ्यायचे आहेत. आता त्यानंतर सिम्पली तुम्हाला या बीटपासून तुमचे म्हणजे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इथे बीट मार्कनुसार सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत व त्याला 3 डॉटवर क्लिक करून पूर्ण स्क्रीनवर फिट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला पूर्ण लास्टपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर भावांनो, मी सर्व फोटो ॲड करून तुम्हाला पुढचं ट्युटोरियल दाखवतो. तर बघू शकता भावांनो, मी बीट मार्कनुसार सर्व फोटो इथे ॲड करून घेतलेले आहेत. आता सिम्पली आपल्याला या सर्व फोटोंना
शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर शेक इफेक्ट देण्यासाठी शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. आता हा प्रोजेक्ट तुम्हाला असा दिसेल. त्यानंतर सिंपली तुम्हाला येथून पहिल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या बिटमार्कमध्ये येऊन सिंपली ज्या ठिकाणी फोटो स्टार्ट झाला आहे त्या पहिल्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता या पहिल्या फोटोला. आता त्यानंतर पुन्हा बॅक येऊन आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून दुसऱ्या म्हणजे मधल्या फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे व आपल्या बिटमार्कमध्ये येऊन इथून 12.9 सेकंदच्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक फोटो गॅप सोडून पुढच्या 4 फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. तर बघू शकता इथे तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट द्यायचा आहे समजेल. आता 4 फोटोंना हा इफेक्ट दिल्यानंतर पुन्हा एक फोटो गॅप सोडून पुन्हा पुढच्या 4 फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एक फोटो गॅप सोडून पुन्हा पुढच्या 4 फोटोंना हा इफेक्ट द्यायचा आहे. सेम अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे. तर बघू शकता आता 4 फोटोंना हा इफेक्ट दिल्यानंतर बॅक येऊन शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा आहे व येथील लास्ट फोटोचा इफेक्ट इथून तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बिटमार्क ओपन करून जे एक फोटो आपण गॅप सोडला होता त्या सर्व फोटोंना म्हणजे हा इफेक्ट द्यायचा आहे. जितके फोटो राहिले त्या सर्व फोटोंना. तर बघू शकता अशा प्रकारे. आता त्यानंतर भावांनो आपला व्हिडिओ इथे बनवून रेडी झालेला आहे. आता सिंपली आपल्याला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया अशाच एका पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.